हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज मी आलेली आहे माझ्या सासरी मनसरच्या घरी. तर इथे माझ्या सासू सासऱ्यांनी काही हळदीची बाग केली आहे. मोसंबी आहेत, इडलिंबू आहे, परत तुम्ही इकडे बघू शकता कलमी आंब्यांची झाडं लावली आहेत आणि मागे शेवग्याच्या शेंगाची झाडं लावलेली आहेत. आणि ह्या हळदीचे पूर्ण ऑर्गॅनिक आहे. याला कोणतंही रासायनिक खत घातलेलं नाही, फक्त लेंडी खत वगैरे घातलेलं आहे. आणि ह्या हळदीच्या कडेला बाजूला त्यांनी अशी छोटी छोटी टोमॅटोची झाडं लावली आहेत काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी तुळस पण लावली आहे. बेलाचं झाड पण लावलेलं आहे. माझे सासू सासरे आता रिटायर्ड झालेत आणि रिटायर झाल्यानंतर त्यांनी हे शेतीचं चालू केलं छोटं मोठं. त्यांनी आधी सुरुवात केली होती की स्वीट कॉर्न लावले होते पहिल्यांदा. त्याच्यानंतर त्यांनी गहू मागच्या वर्षी त्यांनी ट्राय केले. गव्हाच्या चपात्या किंवा गहू जे आम्ही पिकवले त्यांनी मागच्या वर्षी, तर त्याचे वर्षभर आम्ही गहू आणि चपात्या खाते, त्या इतक्या छान येत आहेत. परत त्याच्यानंतर त्यांनी लसूण लावलं, कांदे पण लावले होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी जेरेनियमची आमची एकरभरची जी शेती आहे, तर जी 1 एकरभर शेती केली होती जेरेनियमची, त्याचं पण त्यांना पाला वगैरे कटिंग करून त्यांनी तो विकला होता. ते पण त्यांना चांगल्या प्रकारे जमलं. त्यांना एक छंद म्हणून त्यांनी हे शेती करतायत. त्यांना एक एक्सपेरिमेंट करून बघतात की हे चांगलं येतंय का, ते चांगलं येतंय का. तर मला असं वाटतं की खूप कौतुकास्पद गोष्ट आहे ही. आणि तुम्ही बघू शकता किती वेगळं वेगळं काय काय बनवलंय त्यांनी. नमस्कार, मी शशिकला लक्ष्मण शेटे. कॉर्पोरेशनला शिक्षका म्हणून होते आणि मुख्याध्यापक पदावरून 2016 रिटायर झाले. माझे मिस्टर पण फोर्समध्ये होते, ते पण रिटायर झाले. ते पण गावाला असतात आणि मी पण गावाला असते. कोरोना काळामध्ये घराबाहेर पडायचं नाही, काय नाही. मग आम्ही आपलं शेतात राबायचं आणि शेतात थोडं मिरच्या लाव, टोमॅटो लाव, असं घरच्या घरी आम्ही ऑर्गॅनिक तयार केलं. आणि त्याच्यात आम्ही मन रमायचं, कुठे जाऊ नको, काय नको, घरच्या घरी भाजीपाला वगैरे सगळं आम्ही तयार करायचं. ते थोडीशी हळद केली होती, म्हटलं घरच्या पुरती करावी. नंतर असं लक्षात आले का अरे छान होते हळदीचं, घरची चांगली असते, हे तेव्हा लक्षात आलं ज्यावेळेस आम्ही स्वतः हळद तयार केली. 4 मैत्रिणींना दिली, तर त्या म्हटल्या छान आहे, करा तुम्ही, आम्ही घेत जाऊ. मग मी थोडीशी हळद केली, तर जवळजवळ मी 45 किलो दळून हळद दिली, म्हणजे विकली. आणि मग परत यंदा आम्ही ह्यावेळेस केलेली आहे हळद. तर ह्या झाडांमध्ये म्हणजे इथे आम्ही मोसंबीची झाडं लावलेली आहेत, परत इडलिंबू आहे, शेवगा आहे, हे घरच्या घरी. पण आम्ही कुठलंही रासायनिक खत वगैरे वापरत नाही. आता तुम्ही जर हे झाडं वगैरे पाहिलीत आणि शेती पाहिलीत तर बघा, आम्ही ह्यात कुठल्याही प्रकारे रासायनिक खत टाकलेलं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये तणनाशकसुद्धा नाही आहे. स्वतः मी इथं खुरपते, म्हणजे आरोग्य पण चांगलं राहतं. हे सगळं ऑर्गॅनिक, एक नॅचरल शेती चालू आहे. त्याच्यात काही कुठल्याही प्रकारे केमिकल वगैरे नाही. आम्ही जर लेंडी खत टाकलं, पण त्याच्यामुळं झालं काय, इतकं गवत झालं. मग काढते मी गवत, तुम्हाला दाखवते. मी स्वतः गवत काढलेलं आहे, तिकडे पण आहे, इतकं गवत झालेलं. पण औषधाचा वापर न करता शेती करते. आंब्याची झाडं आहेत, मोसंबी आहे. अजून बघूया, आता अजून प्रयोग करायचे आहेत काही. तर काय इथे मिरच्या लावल्यात. आता ते खूप पाऊस झाल्यामुळे मिरच्या तर काय दुरावस्थाच झाली त्याची. वालाच लावलंय बी, लिंबू आहे, वांगी लावलेत, फरशी पण हे थोडं थोडं आहे, म्हणजे काय घरच्या घरी मी करते.
आंबा पण आहे, त्याला कलम केलेला आहे. आत्ताशी कुठं निघायला लागले, घरच्या पुरतं निघतं ते. पण आम्ही एक नैसर्गिक खायला मिळतं, त्यापासून आपल्याला समाधान पण मिळतं. तर आम्ही शेतातच राहतो. काय घर पण शेतात आहे, विहीर आहे. विहिरीचं पाणी एवढं शेताला काय, थोडं शेत असलं तरी पण आम्ही आमचं स्वतः करतो. हां, हे लेंडी खत आहे, पण याच्यामुळं खूप गवत झालं. पण लेंडी खताने होतं, जास्त तण होतं. आणि मी स्वतः खुरपते, हे सगळं मी स्वतः हाताने करते. आणि इथे बघा गवत काढलेलं आहे, आणि इकडे हे बघा इतकं गवत आहे. आता हे पाऊस उघडला काही मी करणार आहे. आता काय एवढी मी घरी तर नक्कीच नाही, मी सेल करणारच आहे. कुणाला हवं असेल तर तुम्ही मागू शकता. कढीपत्ता आहे. ह्याच हळदीच्या झाडांमध्ये जिथं काही गॅप राहिलेलं आहे तिथं ते टोमॅटोची झाडं आलेत, होतात घरच्यापुरती. म्हणजे जिरेनियमची शेती केली आम्ही, आणि एकदा लावलेलं रोप ते 3 वर्ष चालतं. तर ती पण फार उत्तम आहे. फक्त ते किती 5-6 एकर असेल आणि तुमचा स्वतःचा प्लांट असेल तर त्या तेलाला जिरेनियमच्या खूप मागणी आहे. पण ते चालतं, पण असं छोट्या ह्याच्यात करून चालत नाही. जिरेनियमचं शेती आम्ही केली होती, तर साधारण आम्ही 2 वर्ष शेती ती केली आणि 7 कापण्या केल्या. तर ते 1 एकरी 10 ते 12 टन ते माल निघायचा. आणि आम्ही तो पाला तिथंच जवळ असणाऱ्या ज्यांच्याकडून घेतले होते आम्ही रोपं, त्यांच्याकडं नेऊन द्यायचा. त्याचं पाला कमी झाल्यामुळं वजन कमी, एवढं गुंतून ठेवायचं, बुंदा जास्त झाला आणि त्याचं उत्पन्न कमी यायला लागलं. मग 3ऱ्या वर्षी आम्ही ते बंद केलं. तर आमच्याकडे एक इडलिंबूचं झाड आहे. तर इतके इडलिंबू आलेले आहेत, खूप आलेत. हे इतकं उत्तम असं फळ आहे. किडनी स्टोन तो सुद्धा आपला जातो याचं जर सरबत घेतलं तर. निसर्गातून आपलं जर बरं होत असेल तर काय हरकत आहे ऑपरेशन न करता. जर कुणाला असं हवं असेल तर तुम्ही मागू शकता. त्याच्या कडेने आम्ही नारळाची झाडं लावली. अजून म्हणावं तेवढं त्याच्यात काही यश नाही आलेलं. हां, तर ही आमची नारळाची रोपं आहेत लावलेली. आता अजून तर त्याला नारळ वगैरे काही आलेलं नाही. एकाला तुरे निघालेले आहेत. हे छोटे आहेत, अजून येतील. तर मी फक्त शेतीच करत नाही आहे, तर मला फिरायला पण आवडतं. कारण जोपर्यंत आपलं शरीर आरोग्य चांगलं आहे तोपर्यंत फिरावं. फिरते, खूप फिरते. अमेरिका झाली, युरोप केलं, थायलंड, मलेशिया, सिंगापूर इकडे जाऊन आले मी. आणि भारतात तर बहुतेक सर्वच ठिकाणी जाऊन आलेली आहे. एन्जॉय करते.
कसं असतं आपल्याला बोलायला फार सोपं असतं की शेती करतायत किंवा एखाद्याला आता मागे टोमॅटोचा बाजार खूप वाढला होता, 120 रुपये किलो वगैरे झाला होता, तेव्हा नाही का सगळे म्हणायला लागले अरे बापरे शेतकऱ्यांना 120 रुपये टोमॅटो किलोनी 1 लाख फायदा झाला, 2 लाख फायदा झाला. हे म्हणायला असतं कारण आपण एखादं जेव्हा पीक घेतो तर ते पीक जेव्हापासून आपण लावले आणि तेव्हापासून आपण विकेपर्यंत त्याचा 6-1 महिन्याचा कालावधी गेलेला असतो. तर त्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला शेतीला झालेला खर्च, मजुरी तुमचा सगळा जर वजा केला तर त्याच्यात हार्डली मी तर म्हणत असेल 1-1.5 लाख रुपये 6 महिन्यात जर तुम्हाला प्रॉफिट असेल तर तो खूप मोठा नाही आहे. तर ते जे प्रॉब्लेम्स असतात ना शेतकऱ्यांची ते त्यांनाच माहीत असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. खेती में उतर रहे हैं कि हम भी सर्विस कर रहे थे. अभी कुछ काम नहीं है रिटायर के बाद, तो हमने हमारी खेती ओपन कर लिया है और कर रहे हैं.